नमस्कार मैत्रिणींनो, सुजाता कांती रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मुळ्याचे थालीपीठ। त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया। त्यासाठी मी इथं 2 मध्यम आकाराचे मुळे किसून धुवून घेतलेले आहेत। पाणी काढले मी यातलं। 1 बाउल गव्हाचं पीठ घेतले, पाऊण बाउल ज्वारीचं पीठ घेतले, अर्धा बाउल बेसन पीठ, चवीपुरते मीठ घ्यायचे, हळद पावडर, मिरची पावडर, तेल अर्धा बाउल, पाणी, 1 चमचा धना, 1 चमचा जीरा, अर्धा चमचा ओवा, अर्धा बाउल कोथिंबीर बारीक चिरलेली, 3-4 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या। आता आपण गॅस ऑन केलाय। गॅसवरती आपण तवा ठेवलाय। तवा आपला गरम झालाय। आपण त्यामध्ये धना थोडा गरम करून घेणार। धना आणि जीरा 2 मिनिटं गरम करून घेऊया। आता आपला धना आणि जीरा गरम झालेला आहे। आपण काढून घेऊया। आता आपण हा धना जीरा गरम करून घेतलेला आहे 2 मिनिटं। आता आपण एक मिक्सरचं भांडं घेणार। त्यामध्ये आपण धना जीरा घालणार, लसूण पाकळ्या घालणार, 7-8 घेतलेल्या आहेत आपण इथे, हिरवी मिरची, ओवा। आता आपण हे मिक्सर मधून बारीक करून घेऊया। आता हे मिक्सर मधून बारीक झालेलं आहे। साईडला ठेवू आपण। आता आपण एक घमेलं घेतलेलं आहे इथे, मुळा घालून घेऊ आपण त्यामध्ये। मुळा धुवून मी त्याचं पाणी पिळून घेतलेलं आहे। गव्हाचं पीठ घालू, ज्वारीचं पीठ पाऊण बाउल, बेसन पीठ घालूया थोडंसं, अर्धा बाउल घातलंय बेसन पीठ, कोथिंबीर घालायची आहे, अर्धा बाउल कोथिंबीर घेतली आपण इथे, हे मिक्सर मधून काढलेलं यामध्ये घालून घेऊया। आता आपण मिक्सर मधून काढलेलं यामध्ये घातलंय सगळं धना जिरा वगैरे। आता मिरची पावडर घालूया। मिरची पावडर तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला। मी तर हिरवी मिरची पण वापरली आहे, लाल मिरची पावडर पण वापरली आहे। हळद घालूया, चवीपुरतं मीठ, आता असं आपण मळून घ्यायचे आणि पाणी थोडं थोडं घालायचे, कारण मुळा आपला ओला आहे, आपण धुवून घेतलेला आहे, त्यामुळं मुळा पण ओलसर आहे, तर त्यामध्ये पण पाणी असतं, तर थोडं थोडं पाणी घालायचं त्यामध्ये। आता आपण थोडं पाणी घालूया। आता आपलं पीठ मळून झालेलं आहे। असं पाहिजे थालीपीठ बनवण्यासाठी पीठ, जास्त कडक पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम केलंय मी असं, जेणेकरून आपल्याला थालीपीठ थापता येईल। आता आपण यामध्ये थोडं तेल घालूया, त्यामुळे आपलं थालीपीठ एकदम छान होईल, मऊपणा राहील आपल्या थालीपीठामध्ये। आपलं पीठ तयार झालंय। आता आपण गॅसवरती तवा ठेवलाय, गॅस ऑन करूया आपण। आता आपला तवा गरम होतोय, तोपर्यंत आपण पुढची स्टेप करूया। आता आपण इथे एक पोळपाट घेतलेला आहे, त्यावरती एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, ओला करून घ्यायचा आहे। पाणी घेतलंय थालीपीठ थापण्यासाठी, हात ओला करायचा आपला, हात ओला करून घेतलाय मी पाण्याने। असं गोल करून घ्यायचे पिठाचा गोळा आणि यावरती आता आपल्याला थापायचं, थोडं पाणी लावायचं कॉटनच्या कपड्यावरती।
आणि असं थापून घ्यायचं. गोल शेप द्यायचा आहे आपल्याला थालीपीठाला. होता होईल तेवढं पातळ करण्याचा प्रयत्न करायचा, त्यामुळे छान लागतं ते खाण्यासाठी. अधूनमधून पाण्यामध्ये हात घालायचा, त्यामुळे आपल्या हाताला चिकटत नाही थालीपीठाचं पीठ. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही मोठं करू शकता थालीपीठ. आता आपलं थालीपीठ थापून झालंय. आता यामध्ये आपण फुल करणार, त्यामुळे चांगली वाफ येते थालीपीठांना. असे होल करून घ्यायचे. आता आपण पाहूया आपला तवा गरम झालाय का. तवा आपला गरम झालेला आहे. आता आपण यावरती तेल घालून घेऊया. थोडंसं तेल घालायचंय असं, म्हणजे आपलं थालीपीठ व्यवस्थित होईल. आता आल्हाद उचलून घ्यायचंय थालीपीठ आपलं. बरोबर मधोमध घालायचं असं. हळूच काढून घ्यायचा आहे कॉटनचा कपडा. गॅस मीडियम ठेवायचा आहे. आता आपण साईडने तेल घालून घेऊया परत. आणि यावरती आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यामुळं थालीपीठ छानपैकी शिजतं. आता पाहूया आपलं थालीपीठ तयार झालंय की नाही. झाकण काढून घेऊया. हे पहा, छानपैकी आपलं वाफवलं गेलेलं आहे थालीपीठ झाकण ठेवल्यामुळे. आता आपण याला पलटी करून घेऊया. हे पहा, किती छान कलर आलाय आपल्या थालीपीठाला. आता आपण परत 2 मिनिटं गॅसवरती होऊ देऊया थालीपीठाला आणि झाकण ठेवूया त्यावरती. आता आपण पाहूया आपलं थालीपीठ तयार झालंय की नाही. काढून घेऊया आपण. हे पहा, आपलं थालीपीठ किती छान तयार झालेलं आहे. दोन्ही बाजूंनी छानपैकी भाजलं गेलेलं आहे. तर आपण दुसरं पण थालीपीठाचं टाकून घेऊया तव्यावरती. तेल घालायचे. आता आपण अशा प्रकारे आपले सगळे थालीपीठ तयार करून घेऊया. आता आपले मुळ्याचे थालीपीठ तयार झालेले आहेत मैत्रिणींनो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. थँक्यू.